मित्रांनो, माझे अनेक यूट्यूबवर यूट्यूब चॅनलवर जे व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा माझा चॅनल आपण सबस्क्राईब करावा अशी आपल्याला विनंती आहे. डॉक्टर सुभाष के देसाई असा हा यूट्यूब चॅनल आहे. आजचा विषय आहे की साऱ्या ब्राह्मणेतरांनी गौतम बुद्धाच्या मार्गाने जाण्याची नितांत गरज आहे. माझ्या बहुजन बंधू भगिनींनो, आज एक अतिशय धोकादायक वळणावर आपण सारे आलो आहोत. धर्मांधतेच्या सुनामी लाटेमध्ये तुम्ही आम्हीच नव्हे तर पुढच्या काही पिढ्या बर्बाद होतील अशी मला भीती वाटते. कारण म्हणजे राष्ट्रीय सेवक संघ आणि तो किती मनुवादी आहे, सनातनी विचारांचा आहे हे साऱ्यांना माहीत आहे. त्यात नवीन काही नाही. आणि त्यांना साऱ्या ब्राह्मणेतरांना एका धर्मांधतेच्या दावणीला जनावरांच्या सारखं बांधायचं आहे. हे जर नको असेल तर येणाऱ्या भवितव्याबद्दल आपण जागृत असायलाच हवे. त्यात दयामाया नाही, कारण हा शेवटी आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. मी खूप विचार करून आपल्याला सांगतो की माझ्या सत्य विचार आणि आचारामुळे मी या सनातन्याकडून ठार मारायच्या धमक्याही घेतल्या आहेत. आज मला आवाहन करायचे आहे की यांना गाडण्यासाठी फक्त एक बुद्ध पुरेसा आहे. मी भगवान गौतम बुद्धांचा चरित्र आणि संदेशावर खूप लिहिले आहे. सारा देश तिबेट पालती घातला आहे. मला सारा बुद्ध कळला असा माझा दावा नाही, परंतु आज एकमेव बुद्ध विचार भारताला तारू शकतो अशी माझी श्रद्धा आहे, खात्री आहे. आणि तुम्हाला आवाहन आहे की आपल्यातल्या किरकोळ गोष्टींची तडजोड करूया. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सिद्धार्थ गौतम बुद्ध क्षत्रिय राजपुत्र होता याचा विसर पडला आहे. चातुर्वर्ण्याला मूठ माती देणारा बुद्ध हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजला. त्यांनी आपल्या मागे आपल्या साऱ्या समाजाला बुद्धमय करून सोडले. ती त्यांची दूरदृष्टी होती, द्रष्टेपण होते. पण याचा अर्थ असा नव्हे की बुद्ध क्षत्रियापुरता किंवा दलितापुरता मर्यादित होता. तो या चौकटीत बसत नाही. त्याने तर विश्वधर्म सांगितला आहे. म्हणूनच अफगाणिस्तानमधल्या बामियापासून ते जपानपर्यंत तो हजारो वर्ष पसरत गेला. भालचंद्र नेमाडे म्हणतात तसा हिंदू धर्म ही समृद्ध अडगळ आहे. या धर्माची दोन अंग आहेत. आम्ही सनातनी हिंदू नाही, आमचा मनुस्मृतीशी काही संबंध नाही. शंकराचार्य आमचा धर्मगुरू नव्हे, जगद्गुरू नव्हे. आम्ही स्वर्ग मानत नाही, चातुर्वर्ण्य मानणारा ऋग्वेद मानत नाही. राष्ट्रीय सेवक संघाची विचारसरणी आम्हाला पसंत नाही. आमचा हिंदू धर्म वेगळा, आरएसएसचा हिंदू धर्म वेगळा. तुम्ही तुमच्या स्वर्ग नरक पाप पुण्य या गोष्टी आमच्यावर यापुढे लादू शकत नाही. तुमचे तुम्हाला लखलाभ हो. दान आणि दक्षिणा, भिक्षा, भेद आणि भीती घालून बहुजनांना तुम्ही पिढ्यानपिढ्या पांगळे करून ठेवले. शिक्षणापासून वंचित करून त्यांच्या प्रगतीची दारं बंद करून टाकली आणि त्यांना गुलाम करून टाकले. आताही यापुढे चालणार नाही. सारा बहुजन समाज ज्यामध्ये सारे ब्राह्मणेतर मला अभिप्रेत आहेत तो आता जागा झाला आहे. तुमच्या उंजळीने आम्ही पाणी पिणार नाही. तुम्ही सांगितलेल्या कर्मकांड आम्ही करणार नाही. आम्ही बुद्धाच्या विचाराने चालणार, त्यातच आमचे कल्याण आहे. पुन्हा एक वेळ सारा भारत बुद्धमय होऊ दे त्यासाठी सारे तयारीला लागा. आपण खालील गोष्टी आचरणात आणूया. महाभारत आणि रामायण या महाकाव्यामधली पात्र हा इतिहास नव्हे तर ते महाकाव्य आहे. त्यामुळे त्यात वर्णन केलेली पात्रे ही माणूस होती, देव माणूस होती, पण देव नव्हती. त्यामुळे देवता पूजन, मूर्तीपूजन हा प्रकार मान्य नाही. स्वर्ग नरक या भ्रामक कल्पना आहेत. सत्यनारायण, नारायण, नागबळी, श्राद्ध हे सारे प्रकार ब्राह्मणेतरांनी त्वरित बंद करावेत. गौतम बुद्धाने सांगितले चार आर्य सत्य, अष्टांग मार्ग आचरणात आणली तर आजही आम्ही सारे सुखाने एकत्र नांदू शकतो. कोणत्याही परिस्थितीत सनातनी हिंदू धर्माच्या जोखडातून मराठा समाजाने सुद्धा मुक्त व्हावे, तरच त्यांच्या खऱ्या अर्थाने उद्धार आहे. शुद्ध स्वरूपातला हिंदू धर्म म्हणजे बुद्ध धर्म आहे असे विवेकानंदांनी म्हटले आहे, याची जाणीव आपणा सर्वांना करून देतो. धन्यवाद.